सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं दीपोत्सवानिमित्त सिद्धेश्वर मंदिरात सुंदर रंगावलीचा आविष्कार साकारण्यात आला होता. दीपोत्सवानिमित्त सुवर्ण स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं गत 10 वर्षापासून रंगावलीचा आविष्कार सादर करण्यात येतो. यंदा सिद्धेश्वर मंदिरात साकारलेल्या रंगावलीनं भक्तगणांचं तसंच नागरिकांचं लक्ष वेधलं. जवळपास 80 किलो रंगावलीचा यासाठी वापर करण्यात आला होता. शिवाय 251 पंत्याही या रंगावलीवर लावण्यात आल्यानं वातावरण प्रसन्नदायी बनलं होतं. अकॅडमीचे चन्नेश इंडी, सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, पुष्कराज काडादी, नगरसेवक नागेश भोगडे, योगेश इंडी, पद्मा वेळापुरे, अर्चना लातुरे, सुजित हब्बू आदींची यावेळी उपस्थिती होती. आम्ही सातत्याने ग्रामदेवस्थान शिवाजी सिद्धरामेश्वर महाराज मंदिर या ठिकाणी दीपोत्सव हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. गेली 10 वर्षे सातत्याने सर्व आमचे खेळाडू, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ही मोठी भव्यदिव्य अशी रांगोळी आणि त्याच्यामध्ये पंत्यांचा दीपोत्सव हा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात आम्ही दरवर्षी आयोजन करत आलेला आहे. या ह्याच्यासाठी साधारणतः 70 ते 80 किलो रांगोळी दरवर्षी लागते आणि पंत्यांचा त्याच्यामध्ये साधारणतः 251 पंत्यांचा आमचा दिव्यांचा सहभाग असतो.